आता पाहूया टॉप 9 राजकीय बातम्या. मुख्यमंत्री कोण होणार हे जनता ठरवणार, मवियाच्या मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावर राऊतांचं वक्तव्य. मंत्री अब्दुल सत्तारांनी घेतली मनोज जरांगेंची भेट, जरांगे नुकसानीच्या पाहणी दौऱ्यावर असताना अंतरवालीमध्ये भेट, जरांगेंनी मांडलेल्या प्रश्नावर मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेणार. सत्तारांसोबतच्या बैठकीवेळी जरांगेंची फडणवीसांशी फोनवरून चर्चा, शेतकरी प्रश्न आणि मराठा आरक्षणावर चर्चा, सत्तारांची माहिती. राज्य मंत्रिमंडळाची आज दुपारी 12 वाजता बैठक, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अनेक महत्वाचे निर्णय होण्याची शक्यता. सांगलीच्या कडेगावात पतंगराव कदमांच्या लोकतीर्थ स्मारक आणि पूर्णाकृती पुतळ्याचं आज उद्घाटन, काँग्रेस नेते राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे उपस्थित राहणार. काँग्रेस नेते राहुल गांधींची दिवंगत नेते वसंतराव चव्हाणांच्या घरी भेट, नांदेडमधल्या निवासस्थानी कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. पंतप्रधान मोदी 19 सप्टेंबरला नागपूरसह विदर्भ दौऱ्यावर, प्रशासकीय यंत्रणेकडून मोदींच्या दौऱ्याची जोरात तयारी. नरेश मस्केंच्या विजयाला आव्हान देणाऱ्या राजन विचारेंच्या याचिकेवर आज सुनावणी, नरेश मस्के यांनी निवडणूक आयोगाला गुन्ह्याची खोटी माहिती दिल्याचा आरोप. पुणे शहरामधील 5 विधानसभा मतदारसंघ काँग्रेसकडे घ्या, काँग्रेसच्या पश्चिम महाराष्ट्र विभागीय बैठकीमध्ये नेत्यांकडे मागणी, हडपसर आणि पर्वती मतदारसंघ काँग्रेसकडे घेण्याची मागणी.